स्वाध्याय वर्ग 8वा विषय मराठी कविता 17वी अन्नजाल। प्रश्न पहिला, अन्नजालाचे महत्त्व पटवून देण्यासाठी कवीने दिलेली 2 उदाहरणे। पहिले उदाहरण साखळीचे। मनुष्य कडीला कडी जोडून साखळी तयार करतो, पण मधली कोणतीही एक कडी जरी तुटली तर कडीची संपूर्ण मालाच भंगून जाते, म्हणजेच साखळी तुटून जाते। दुसरे उदाहरण कोळ्याच्या जाळ्याचे। कोळ्याच्या जाळ्यात एका धाग्याला खूप धागे जोडलेले असतात। त्या खूप धाग्यांना अनेक धागे जोडलेले असतात, त्यामुळे काही धागे तुटले तरी जाळे कायम राहते, जाळे तुटत नाही। प्रश्न दुसरा, चुकीचे विधान शोधा। 1. मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी कायम राहते। 2. निसर्ग नारायणाने महाजाल निर्माण केले। 3. कोळी आपले जाळे स्वकष्टाने विणतो। 4. कोणत्याच प्राण्याची माणसाने हत्या करू नये। या 4 विधानांपैकी पहिले विधान चुकीचे आहे। 1. अन्नजालातील प्राणीजाती नष्ट झाल्यास ते क्षीण होते। 2. कोळ्याच्या जाळ्यातील काही धागे तुटले तर काही बिघडत नाही। 3. एक प्राणीजात नष्ट झाली तर अन्न साखळी तुटते। 4. अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाल टिकून राहते। या विधानांपैकी तिसरे विधान चुकीचे आहे। प्रश्न तिसरा, कोळ्याचे जाळे व अन्नजाल यांच्यातील साम्य लिहा। कोळ्याचे जाळे, अन्नजाल। अनेक धागे तुटले तरी कोळ्याचे जाळे टिकून राहते। अनेक प्राणी नष्ट झाले तरी अन्नजाल टिकून राहते। प्रश्न चौथा, खालील कृतीचा किंवा घटनेचा परिणाम लिहा। मानवाने प्राण्यांना मारले तर। मानवाने प्राण्यांना मारले तर अन्नजाल क्षीण होईल, तुटून जाईल आणि पुढे ते संपून जाईल। प्रश्न 5वा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा। तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा। परिसंस्थेत एका सजीवाकडून दुसऱ्या सजीवाकडे अन्न ऊर्जेचे संक्रमण होताना तयार होणाऱ्या साखळीलाच अन्नसाखळी असे म्हणतात। अन्नसाखळी ही अन्न तयार करण्याच्या जालातील एका ओळीत असलेली साखळी दुवे असतात। अन्नसाखळीत स्वतः अन्न मिळविणे
आणि दुसऱ्याचे अन्न होणे ही प्रक्रिया सतत चालू असते. उदाहरणार्थ, गवताला ससा खातो, सशाला लांडगा खातो, लांडग्याला सिंह खातो. इथे एक अन्न साखळी तयार झालेली आहे. गवत, ससा, लांडगा, सिंह. किंवा दुसरी अन्न साखळी पहा. गवताला हरिण खातो आणि हरणाला सिंह खातो, म्हणजेच गवत, हरिण, सिंह. कवितेच्या आधारे जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. जीवो जीवस्य जीवनम याचा अर्थ एक जीव हाच दुसऱ्या जीवाचे जीवन आहे असा होतो. अन्न साखळी पाहिली असता एक जीव हा दुसऱ्या जीवाला खाऊन जगतो, म्हणजेच एक जीव हा दुसऱ्या जीवाचे जीवन आहे. जसे नाकतोडा गवत खातो, बेडूक नाकतोडे खातो, साप बेडकाला खातो, तर गरुड सापाला खातो, म्हणजेच एक जीव हा दुसऱ्या जीवाला खाऊन जगत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.